नाव कुठे कॉम्पिटिशन मध्ये with art. मध्ये याचे प्रथमेश भातडे आजच्या दिवसातील पहिला सामना रंगतोय. क्वार्टर फायनलचा सामना असेल जय भैरी टेंबे शिवाजीवाडी विरुद्ध जय हनुमान टेंबे मधलेवाडी. दोन्ही गावातील संघ आज या बोकड्यासाठी झगडताना आपल्याला पाहायला मिळते. थोड्याच वेळात सामन्याला सुरुवात होईल. सलामीची जोडी मैदानात आले. स्ट्राईकला असेल तो सोम, कदाचित सार्थक असेल, पाहूया. सार्थक एक उत्कृष्ट फलंदाज जय हनुमान मधलेवाडीचा. ऑफसाइड तगडी. सार्थक स्ट्राईकला, नॉन स्ट्राईकला सोम. श्रवण वैदिक कोड्यातलं पहिले संघातरी पहिले षटक घेऊन श्रवण पंचांच्या उजवणे मारा करेल. सार्थक याच्यासाठी आपल्या षटकातील पहिला चेंडू टाकलेला हा चेंडू आणि या ट्रिपल उद्ध्वस्त होतो. सार्थकाचा मोठा धक्का म्हणाला. सावरेल का श्रवण ऑन फायर. पंचांच्या उजने मार करताना आपल्या षटकातील दुसरा चेंडू टाकलेला हा चेंडू स्लोवर टाकलेला चेंडू निर्धाव जातोय. चेंडू कीपर चेंडू पाठीमागे पकडतोय. दोन चेंडू निर्धाव, एक बळी मिळाला. पाहूया तिसरा चेंडू कसा असेल पाहावं लागेल. श्रवण याचा बॉलिंगवर तयार. पंचांच्या उन्हे टाकलेला चेंडू पुन्हा एकदा स्लोवर पंच मारलेला फटका आणि चेंडू जाते सीमा पार. चौकार. पहिला चौकार टाकतो संघाच्या वतीने. दिलं पुढचा चेंडू घेऊन यावेळी मित्र सुंदर क्षेत्ररक्षण अनिकेत याच्याकडून 4 धावा रोखल्यात. धावसंख्या स्थिरवली. धावसंख्या होती 4. 1-4. पहिल्या षटकाचा चालू असताना श्रवण याच्या माध्यमातून पंचांच्या उजने मार करताना सामना करतोय तो श्लोक. पाहूया कशा प्रकारे फलंदाजी करतोय. यावेळी मात्र निर्धाव चेंडूची सांगता होते. पहिलं षटक या ठिकाणी संपतोय. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धाव संख्या होते ती 1-4. पुन्हा एकदा जयभरी क्रीडा मंडळाच्या वतीने सर्व खेळाडू क्रीडा संघाचं या ठिकाणी मनापासून स्वागत. पाहूया संघातर्फे दुसरे षटक घेऊन कोण येत आहे.
पहिल्या षटकामध्ये श्रवणने 4 धावा देऊन 1 बळी मिळवला. ओमकार याच्या हातात चेंडू सोपवला जातोय. होम ग्राउंडवर खेळताना दिसतोय तो ओमकार. वैदिक कोड्यातलं पहिलं संघातर्फे दुसरे षटक घेऊन ओमकार सामना करेल तो सोम. पाहूया कशा प्रकारे चेंडू टाकतोय ओमकार. फुलटॉस चेंडू पंच वाईट घोषित करताय. अतिरिक्त धाव मिळते नाही रे. धाव संख्या होती ती 5. पाहूया पंचांचा निर्णय काय देतो. थोडंसं मैदानावर अपील आहे. पंचांचा निर्णय अंतिम राहील. याची दोन्ही संघाच्या संघाने काही नोंद घ्यायची आहे. हा ठीक आहे. पुन्हा एकदा हा निर्धाव चेंडू सांगता होते. धावसंख्या सिरियल धावसंख्या होती ती 5. पुण्याचा ओमकार आपल्या षटकातील पुढचा चेंडू घेऊन सोम्याच्या पंच मारलेला फटका. थोडस खराब क्षेत्ररक्षण. 4 धाव मिळतात. 4 धाव निश्चितच धावसंख्येत भर पडते. धावसंख्या होते ते दुसऱ्या षटकाचा खेळ चालू असताना 9. एक बाद टाकलेला चेंडू. पुन्हा एकदा पंच मारलेला फटका. चेंडू होते सरळ गोलंदाज हातात. एक निर्धाव चेंडू जे सांगता होते. पुन्हा एकदा ओमकार. पाहूया कशा प्रकारे चेंडू फेकेल. टाकलेला हा चेंडू. यावेळी मात्र सोय असा मारा पंच दंडित करतात. 1 धाव मिळते. वाईट स्वरूपात धावसंख्या होते ती 10. यामध्ये सुंदर क्षेत्ररक्षण संदीप याच्याकडून आणि उजने मार्गाने सामना करेल तो सोम. पाहूया पहिला चेंडू निकेल्याच्या टाकलेला चेंडू. पंच मारलेला फटका. चेंडू जातो सीमा पार. चौकार. खणखणीत असा चौकार. 4 धावा जमवतो आपल्या संघासाठी. 4 धावाने निश्चितच धावसंख्येत भर पडते. धावसंख्या होते ती 14. तिसऱ्या षटकाचा खेळ चालू असताना एकच चेंडू टाकलेला हा चेंडू. पुण्याचा पंच मारलेला फटका. सुंदर क्षेत्ररक्षण संदीप याच्याकडून. संदीप एक अनुभवी असा खेळाडू जयगिरी टेंबेच्या संघामध्ये खेळताना आपल्याला पाहायला मिळतोय. या गावचे माजी सरपंच होते संदीप साळवी. पुण्याचा पंच मारलेला फटका. चेंडू रुपेश याच्या हातात. परंतु थोडंसं खराब क्षेत्ररक्षण दरम्यान एक चोरटी धाव घेण्यात येऊ शकते. धावसंख्येत भर पडते. धावसंख्या होते ती 15. धावसंख्या होते 15. तिसऱ्या षटकाचा खेळ चालू आहे मैदानावर. निखिल्याच्या माध्यमातून तिसऱ्या षटकाचा खेळ सुरू आहे. आता मात्र स्ट्राईक सांभाळतोय तो यश. पाहूया यश आपल्या संघासाठी कोणतं यश मिळवतोय. यामध्ये खराब क्षेत्ररक्षण अनिकेत याच्याकडून मिडअपच्या दिशेने कार्पेट पद्धतीचा मारलेला फटका 4 धावांसाठी. एकोणीस. पुन्हा एकदा यावेळी मात्र 2 धावा मिळतील. धावसंख्या होती 21. षटक क्रमांक 3 या ठिकाणी संपते. 3 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या होते ती 21. पाहूया संघाकडून 4थं षटक घेऊन कोण येतोय. अनिकेत पवार याच्या हाती चेंडू सोपवला जातोय. संघनायक अनिकेत याच्यावर विश्वास दाखवत आहेत. पाहूया धावसंख्या 21.
सोहम फलंदाजी करण्यासाठी सज्ज. अनिकेत आपल्या षटकातील पहिला चेंडू फुल टच चेंडू होता. वाईट स्वरूपात धन्यवाद अनिकेत. यश याच्यासाठी यावेळी सुंदर क्षेत्ररक्षण निखिल याच्याकडून. उत्कृष्ट क्षेत्ररक्षण नमुने या ठिकाणी पेश केला निखिल याने 4 धावा रोखल्यात. पुन्हा एकदा अनिकेत आपल्या षटकातील पुढचा चेंडू टाकलेला चेंडू यामध्ये खराब क्षेत्ररक्षण श्रवण याच्याकडून. 4 धावा गेल्यात. धाव संख्या होती ती 26. धाव संख्या होती 26. पुन्हा अनिकेत आपल्या षटकातील पुढच्या चेंडू यश यासाठी टाकलेला हा चेंडू. यावेळी मात्र सुंदर क्षेत्ररक्षण आणि धाव बाद होतोय. धाव संख्या 28. अनिकेत आपल्या बळीदार पंचांच्या उद्याने मार करताना सामना करतो. अभिजित 4 षटकांचा खेळ संपतोय. 4 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या होती ती 28. विजयासाठी 29 धावांचं उद्दिष्ट असेल जयभरी टेंबे शिवाजीवाडी संघाला. तोपर्यंत आपण ऐकूया संघ स्ट्राईकला असेल. माझ्यामध्ये अनिकेत नॉन स्ट्राईकला असेल तो वैभव उर्फ पप्प्या. रत्नागिरी तालुक्यात पप्प्या नावाने ओळखला जाणारा आमचा मित्र नॉन स्ट्राईकला असेल. स्ट्राईकला आहे तो अनिकेत. नॉन स्ट्राईक तो वैभव. यश वैदिक वाड्यातलं पहिलं संघातर्फे पहिले षटक घेऊन येते यश. अनिकेत पहिला चेंडू यश पंचांच्या वतीने मार करताना टाकलेला हा चेंडू सुवैर्या समारा पंच दंडित करतायत. पुण्यात यश एक निर्धाव चेंडू. पुण्यात यश आपल्या षटकातील पुढचा चेंडू घेऊन आणि ट्रिपल आउट दोस्त. मोठा धक्का म्हणतोय म्हणावं लागेल जयभरी टेंबे शिवाजीवाडीला. अनिकेत याच्या रूपात मोठी सफलता जैनमान मधलीवाडी संघाला.
धावसंख्येमध्ये 1-1. ओमकार अनिकेत याची जागा घ्यायला तो त्यांचा पुतण्या ओमकार. पाहूया कशा प्रकारे फलंदाजी करेल आणि आपल्या संघाला विजय मिळवून देईल का पाहावं लागेल. यश आपल्या बॉलिंगद्वारे पंचांच्या उजने मार करताना यामध्ये 2 धावांसाठी चेंडू ढकलला जातोय. धावसंख्या होते ती 3. धावसंख्या होते 3. पहिल्या षटकाचे खेळ चालू असताना पुन्हा ते यश आपल्या षटकातील पुढचा चेंडू घेऊन यावेळेला ट्रिपल उद्ध्वस्त होतोय. जोरदार फटका मारण्याचा प्रयत्न होता आणि आपला त्रिपळा उद्ध्वस्त करून घेतला ओमकार याने. पहिल्या षटकामध्ये 2 बेळू मिळवतोय यश. 2 बाद. धावसंख्या देती धावसंख्या दे 3. निखिल येतोय ओमकाराची जागा घेण्यासाठी. पाहूया कशा प्रकारे फलंदाजी करेल आपल्या संघाला सावरेल काय. यश आपल्या षटकातील पुढचा चेंडू घेऊन निखिल याच्यासाठी बॉलिंग मालवर तयार. पाहूया पंचांच्या उजव्याने टाकलेला चेंडू. पंच वाईट घोषित करतायत. अतिरिक्त धावते. धावसंख्या होती ती 4. पहिल्या षटकाचा खेळ चालू असताना धावसंख्या होती 2-4. पुन्हा एकदा यश यामध्ये ट्रिपल उद्ध्वस्त होतोय. पुन्हा एकदा 3 बळी मिळवले आपल्या षटकामध्ये 4 धावा देऊन. षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या होते 3-4. विजयासाठी 15 चेंडू 25 धावांची आवश्यकता असेल. जय भैरी टेंबे शिवाजीवाडे संघाला. आता मात्र गोलंदाजी जी धुरा सांभाळली दिली जाते ती सार्थक याच्या हाती चेंडू सोपवला जातो. स्ट्राईकला असेल तो वैभव. नॉन स्ट्राईक तो संदीप. दोन्ही बंधूंची जोडी पाहूया. त्यानंतर निर्धाव चेंडूची सांगता होते. धावसंख्या स्थिर. धावसंख्या होती ती 3-4. पुण्याचा सार्थक आपल्या षटकातील पुढचा चेंडू वैभव कशा प्रकारे फलंदाजी करेल यावर खराब क्षेत्र. 2 क्षेत्रांच्या मधून गेलेला चेंडू 4 धावांसाठी खणखणीत. पुन्हा एकदा खराब क्षेत्ररक्षण. लागोपाठच्या 2 चेंडू 2 चेंडू चौकार टाकतो वैभव. सतरा धावांची आवश्यकता असेल जयभरी टेंबे शिवाजीवाडा संघाला. सार्थक आपल्या षटकातील पुढचा चेंडू घेऊन यामध्ये 2 धावांसाठी मारलेला फटका. धावसंख्या होती ती 14. धावसंख्या 14-15 धावांची आवश्यकता असेल. पुन्हा 2 धावा. धावसंख्या होती ती 16. 2 षटकांचा खेळ संपतो. धावसंख्या 16. विजयासाठी 10 चेंडू आणि 13 धावांची आवश्यकता असेल जयभरी टेंबे शिवाजीवाडा संघाला. 10 चेंडू 13 धावांची आवश्यकता. अतिशय रंगतदार होत चाललेला सामना. दोन्ही संघ या ठिकाणी या सामन्यात विजय मिळवण्यासाठी धडपडताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. या ठिकाणी दादासाहेब दळी यांचं आगमन झालंय.
जयभरी क्रीडा मंडळाच्या वतीने त्यांचं मनपूर्वक स्वागत. केतन वैयक्तिक वाट्यातलं पहिलं संघातर्फे तिसरं षटक घेऊन येतो. केतन आता मात्र स्ट्राईक सांभाळेल तो संदीप. 10 चेंडू 13 धावांची आवश्यकता. पाहूया कशा प्रकारे फलंदाजी करे संदीप. फलंदाजी करते ते दोन सख्खे भाऊ आणि गोलंदाजी आलाय तो त्यांचाच मावस भाऊ. कशा प्रकारे रोखतोय, कोण कोणला फटके मारतोय की रोखतोय पाहावं लागेल आपल्याला. केतन आपल्या षटकातील पहिला चेंडू घेऊन पंचांच्या डावजूने मारा करताना सामना करतोय तो संदीप. आणि खराब क्षेत्ररक्षण अवधूत त्याच्याकडून चौकार जातो आहे. पुन्हा एकदा केतन पंच वाईट घोषित करतायत. अतिरिक्त धाव मिळते. धावसंख्या होती ती 21. पुन्हा एकदा केतन आपल्या षटकातील पुढचा चेंडू घेऊन सुंदर क्षेत्ररक्षण. धावसंख्या स्थिर. धावसंख्या होते 21. तिसऱ्या षटकाचे खेळ चालू असताना यावेळी चौकार. धावसंख्या होती ती 26. अजूनही विजयासाठी 3 धावांची आवश्यकता असेल. पाहूया कशा प्रकारे फटका मारतोय संदीप. पुन्हा एकदा पंचांचा व्हाईट बॉलचा इशारा. धावसंख्या होती 27. पुन्हा एकदा व्हाईट बॉलचा इशारा. अतिरिक्त धाव मिळते. धावसंख्या होती 28. इक्वल झाला स्कोअर. 1 धावांची आवश्यकता असेल. निर्धाव चेंडूची सांगता होते. अखेरचा चेंडू असेल केतन याचा. पाहूया धावत होते वैभव. तीन षटकांचा खेळ संपतोय. 3 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या होती ती 28. श्रवण नॉन स्ट्रायकरला असेल. 5 चेंडू 1 धावांची आवश्यकता. आणि बॉक्स आउट होतोय. सोपा सामना होता. कठीण करून बसलेत. पाहूया रितेश. 4 चेंडू 1 धावांची आवश्यकता. पाहूया कशा प्रकारे फलंदाजी करतोय. सोहम. आणि अशा तऱ्हेने जयभरी टेंबे संघ विजय होतोय. विजय संघाचं अभिनंदन.